आपल्याला विनंती करतो, मंडळाच्या वतीने आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. दुसरं षटक टाकण्यासाठी गोलंदाज वॉर्मअप करताना दिसतोय किशोर. अतिशय महत्वाचं षटक असेल. पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी झाली, मात्र विकेट एकही मिळवता आली नाही कपिलला, आणि त्यामुळे थोडस दडपण आता कुठेतरी असेल एस के स्पोर्ट्स सापे संघावर. 18 चेंडू शिल्लक आहेत, 27 धावांची आवश्यकता एससीसी पडघा संघाला. सलामीचे दोन्ही फलंदाज खेळपट्टीवर आहेत, शाकिब आणि सलमान. येणाऱ्या फलंदाजांमध्ये सफवान असेल, त्याचप्रमाणे सुफियान शेख अतिशय तगडा खेळाडू आहे, सुनील वाटके स्वतः संघ इष्टपैलू कामगिरी करत असतो, तर चांगली फलंदाजी आहे एससीसी पडघा संघाकडे. पॉवर प्लेची समाप्ती झाली. चला वेळेच्या बाबतीत सहकार्य करा एस के स्पोर्ट्स आपे संघ, वेळ तोडू नका. नंदूचा पहिला चेंडू, चांगला चेंडू होता. शेवटच्या क्षणी फक्त पुश केलंय चेंडूला कव्हर्स मध्ये आणि एक धाव त्या ठिकाणी पूर्ण केली जाते. तर चांगलं क्रिकेट मी म्हणेन फलंदाज शाकिबच्या माध्यमातून. कुठेतरी एक रणनीती दिसते की शाकिब थोडासा शांत असेल, परंतु सलमान आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल, आणि कॉशन मेक्स अग्रेशन अशा प्रकारचं क्रिकेट जर पडघा संघाने दाखवलं तर निश्चितच 36 धावांचा पाठलाग करणं त्यांच्यासाठी सोपं असेल. मात्र एस के स्पोर्ट्स सापे संघाकडे देखील दर्जेदार गोलंदाजी आहे. नंदकिशोर आहे, दत्ता सुतार आहे, दीपेश स्वतः कॅप्टन देखील चांगला गोलंदाज आहे, तर चांगलं आक्रमण आहे. आणि आता मात्र चेंडू हवेत आहे, बिग लीडिंग एज आणि फलंदाज बाद. आपल्या संघाला पहिलं यश मिळवून देतोय गोलंदाज नंदोर. गोलंदाज सलमान बॅक टू द पवेलियन. मिडविकेटच्या डोक्यावरून षटकाचा प्रयत्न, मात्र लवकर फटका मारला, बॅटचं तोंड खूप लवकर बंद झालं होतं आणि त्यामुळे लीडिंग एज लागली. चेंडू बराच काळ हवेत होता, स्वतः गोलंदाजाने कुठली चूक केली नाही. कॉटन बोल्ट, पहिला धक्का एससीसी पडघा संघाला. धावसंख्या 1-10. समीकरण आपण पाहतोय, 16 चेंडू शिल्लक आहेत आणि 26 धावांची आवश्यकता. नो बॅट्समन इन, कॅप्टन सुनील वारके. पुढचा चेंडू राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळेस अखो टप्प्याचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, व्हाईटचा इशारा मात्र येतोय पंचांकडून. चेंडू बॅटवर आला नव्हता. अवांतर धाव मिळते. प्लीज पंचांचा निर्णय अंतिम असेल याची सर्व संघांनी नोंद घ्या. वाईट चेंडू, खूपच जास्त आपटी चेंडूला देण्याचा प्रयत्न केला होता, तर बाउन्सर या ठिकाणी वाया जातोय. 1 for the over इशारा देखील पंचांचा येतोय. प्रयत्न चांगला होता, मात्र जास्त उंची होती त्या चेंडूमध्ये, त्यामुळे पंचांनी वाईट घोषित केलंय. धावसंख्या 1-11. यावेळेस पुन्हा एकदा अखो टप्प्याचा चेंडू, आता मात्र हुक केलाय. लॉंग लेगला क्षेत्ररक्षक आहे, गॅप शोधता आला नाही. फक्त एकच धाव मिळते फलंदाज शाकिबला. चांगला अखो टप्प्याचा चेंडू होता, शरीरभेदी गोलंदाजी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नंदकिशोरच्या माध्यमातून. एका धावेने धावसंख्या पुढे सरसावते 1-12. 36 धावांचा पाठलाग केला जातोय. सुपर सिक्स मध्ये प्रवेश मिळवण्यासाठी ही धडपड केली जाते दोन्ही संघांकडून. सापे संघानं खूप चांगली सुरुवात केली होती या सामन्याची. पहिल्या षटकामध्ये 16 धावा तब्बल जमा केल्या, मात्र शेवटच्या 3 षटकांमध्ये फक्त
19 धावाच फलंदाजांना जोडता आल्या. ओ पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू, आता मात्र गॅप शोधलाय, चेंडू जातो डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषा पलीकडे, 4 रन्स. क्षेत्ररक्षण देखील सजवलेलं आहे, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग आहे, लॉंग लेग आहे, डीप स्क्वेअर लेग देखील दिसतोय. तीन तीन खेळाडू त्या ठिकाणी आपण पाहतोय सीमारेषेवर. तर प्रेडिक्टेबल देखील होता गोलंदाज की आखो टप्प्याचीच गोलंदाजी होणार, आणि त्यामुळे फलंदाजाने लवकर ओळखलं होतं. चांगल्या पोझिशन मध्ये येत फटका मारला, स्वतःला चेंडूच्या रेषेपासून थोडस वेगळं केलं होतं सुनीलनं, आणि एक नियंत्रित फटका आणि प्लेसमेंट वाखाणण्याजोगा सुंदर कार. सावकाराने धावसंख्या वेगाने पुढे सरसावते, 1-16. नंदकिशोर पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड द विकेट, ओ आता मिडल ऑफ द ब्लेड, फॅन्टॅस्टिक हिट, 6 रन्स. कॅप्टन्स शॉट, ग्रेट शॉट बाय कॅप्टन सुनील वारके, फुल अँड पॉवरफुल षटकार येतोय. तर एक चौकार आणि एक षटकार, आता मात्र महागडं षटक दिसतंय. षटकाराने धावसंख्या वेगाने पुढे जाते. धावसंख्या 22 वर जाऊन पोहोचते, म्हणजेच फक्त 14 धावांची आवश्यकता आहे विजयासाठी. आणि अजूनही दुसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहे. समीकरण खूपच सोपं होताना दिसतंय, पारड जड होतं या मॅच मध्ये एससीसी पडगा संघाचं. नेक्स्ट बॉल राईट आर्म राऊंड द विकेट, आपटी दिली, आता मात्र हुक केलाय चेंडू, नो बॉलचा इशारा, जेल सुटतोय त्या ठिकाणी, नो बॉल आहे. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण केली जाते आणि तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न असेल, ओव्हर थ्रो. असं वाटतं की जणू काही सामना सोडून दिलेला आहे एसके स्पोर्ट्स सापे संघानं. या अगोदर एक बाउन्सर चेंडूची हाताळणी झाली होती, तर पुन्हा एकदा बाउन्सर चेंडू, त्यामुळे नो बॉलचा इशारा. 3 धावा पळून पूर्ण केल्या, म्हणजेच एकूण 4 धावा आणि पुढील चेंडू असेल यस फ्री हिट. 4 धावांनी धावसंख्या पोहोचते 26 या आकड्यावर. विजयाच्या उंबरट्यावर जाताना दिसतोय एससीसी पडगा संघ, साजिद शेख फॅम टीम, अप्रतिम कामगिरी. ज्या पद्धतीनं गोलंदाजांनी कमबॅक केलं एससीसी संघासाठी, अफलातून कामगिरी. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू, वारंवार तोच प्रयत्न, यावेळेस मात्र जेल टिपला गेलाय, मात्र फ्री हिट चेंडू आहे, एक धाव पूर्ण केली जाते. आणि अशा पद्धतीने दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. अतिशय खराब गोलंदाजी मी म्हणेन, एखाद दुसरा आखोटप्याचा चेंडू ठीक होता, मात्र 4-5 आखोटप्याचे चेंडू टाकले, प्रेडिक्टेबल देखील झाला आणि त्याचा फायदा फलंदाजांना मिळाला. तर तब्बल 18 धावा आपल्या षटकामध्ये खर्च केल्या नंदकिशोरने. सुरुवात खूप चांगली केली होती, मात्र शेवट गोड करता आला नाही. 2 षटकांचा खेळ समाप्त, धावसंख्या 1-27, समीकरण 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 9 धावांची आवश्यकता. क्षेत्ररक्षण लावून घ्या, खेळ थांबवू नका प्लीज. तर लेस दॅन रन बॉल इक्वेशन आहे, आणि सापे संघाला जर सामन्यामध्ये चुरस निर्माण करायची असेल तर हे षटक खूपच महत्वाचं असेल. दत्ता सुतारचं कमीत कमी धावा खर्च कराव्या लागतील, 3 धावा किंवा त्यापेक्षाही कमी धावा, 3-4 धावा जर खर्च केल्या तर निश्चितच शेवटच्या षटकामध्ये थोडीफार रंगत येईल, मात्र ते खूप अवघड काम आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल गोलंदाज दत्ताला, फलंदाजांचा पत्ता कट करावा लागेल दत्ताला. इज ऑन स्ट्राइक, दत्ताचा पहिला चेंडू राईट आर्म राऊंड द विकेट, अगदी स्लॉट मध्ये घेऊन मिरकावून दिलाय आणि चेंडू वळतोय सीमा रेषा पार, 4 रन्स. क्षेत्ररक्षकाला हुलकावणी दिली चेंडूने, डीप मिड विकेटला खेळाडू होता, मात्र चेंडू आउटफील्ड मध्ये वळलाय आणि कुठलीही संधी मिळाली नाही फिल्डरला. महत्वाचा चौकार पोहोचते 1. तिसऱ्या पंचांनी मैदानात जायचं आहे, थर्ड अंपायर प्लीज. फक्त 5 धावा दूर विजयापासून एससीसी पडगा संघ.
खेळाडू कक्षामध्ये फक्त खेळाडूंनीच थांबायचं आहे आणि एक व्हॉलेंटियर त्या ठिकाणी असेल, इतर कोणी खेळाडू कक्षामध्ये जाऊ नये. पुढचा चेंडू यावेळेस लॉंग लेगच्या दिशेने उंच फटका अँड इट्स गॉन द डिस्टन्स. विजयी षटकार येतोय. एस सी सी पडगा संघ विजयी. हार्दिक हार्दिक अभिनंदन एस सी सी पडगा. हार्ड लक एस सी स्पोर्ट्स आपे. थँक यू डीजे. तर वेळ झालेली आहे मॅन ऑफ द मॅच खेळाडू निवडण्याची, आणि मॅन ऑफ द मॅच खेळाडू आहे ज्याने या सामन्याला कलाटणी दिली आपल्या गोलंदाजीने. सामन्याचं दुसरं षटक हाताळलं होतं, तीन गडी बाद केले आणि फक्त दोन धावा खर्च केल्या. तो खेळाडू आहे एस सी सी पडगा संघाचा तगडा खेळाडू सुफियान शेख. अप्रतिम मारा केला पहिल्या षटकामध्ये, 16 धावा खर्च केल्या होत्या सलमानने, मात्र बॅकफुटला गेलेला संघ फ्रंटफुटला आणला आपल्या गोलंदाजीच्या बळावर सुफियानने. तर सुफियान आपण व्यासपीठावर यायचं आहे. मित्रांनो आपण कुठेही जाऊ नका, लगेचच पुढील सामन्याला सुरुवात होते. आता मात्र होम टीम ऍक्शन मध्ये आपल्या समोर असेल स्वराज इलेव्हन ओवळे आणि त्यांच्या विरोधात संघ आहे या पडगा परिसरातील एक मातब्बर संघ आदित्य स्पोर्ट्स पडगा. टॉस आदित्य संघाने जिंकला आणि प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तर सामना सुरू होण्यापूर्वी आपण मॅन ऑफ द मॅचचे पुरस्कार देणार आहोत सुफियान शेखला, याने अफलातून कामगिरी केली एस सी सी पडगा संघासाठी. दरम्यान या ठिकाणी सन्मान्य महेश गोडविंदे साहेबांचं देखील आगमन झालेलं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मॅन ऑफ द मॅच पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करतो सन्मान्य राजू ठाकरे साहेबांना आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी द्यायची आहे. तसेच किसन काका तळणे या ठिकाणी आहेत, त्यांना देखील विनंती करतो आपल्या शुभ हस्ते देखील एक पारितोषिक आपण द्यायचं आहे गिफ्ट हॅम्पर. त्याचप्रमाणे सन्मान्य स्वप्नील जाधव साहेबांना विनंती करतो आपल्या हस्ते देखील एक गिफ्ट हॅम्पर द्यायचं आहे. आणखी एक पारितोषिक आहे ते देण्याची विनंती करतोय मिस्टर संदीप दिवाणे यांना. शिवम स्पोर्ट्स गिरसी संघाचे उत्कृष्ट खेळाडू आहेत संदीप दिवाणे. थँक्यू सो मच, पाहुण्यांचे हार्दिक आभार अँड वेल बोल्ड सुफियान शेख. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर जाऊया पुढील मॅच कडे. आदित्य स्पोर्ट्स पडगा विरुद्ध स्वराज इलेव्हन डोळे. डोळे संघ आपली सलामीची जोडी मैदानात पाठवून द्या आणि आदित्य संघ आपण वेळ न दवडता क्षेत्ररक्षण सजवून घ्या. तर प्रत्येक सामन्याला ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस धावतं समालोचन आपल्या समोर घेऊन येतील व्हॉइस ऑफ जुन्नर, जुन्नर तालुक्याचा बुलंद आवाज निखिल ठोंबरे. गुड आफ्टरनून ऑल व्ह्यूअर्स. आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं स्वराज इलेव्हन डोहळेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मैदानाच्या सामना क्रमांक आजच्या दिवसातील चौथा आदित्य स्पोर्ट क्लब पडगा.